नमस्कारू. आज आम्ही मशिंगा सान तळलेल व्हिडिओ घाला फुल व्हिडिओ पळयांची आणि ये टेस्टी रेसिपी ट्राय करायची. मशिंगा सांगे सकट बाईले नार पूरा काढला. आता हिंगा पिठी घालता. हिंगा पिठी घाले ती मिक्सांगे कांदा पिठी घालता. तिची धर येस पडते शिटी चाकूलेला येतं. मिक्सांगे पिठी घालते त्याची. मिठा पिठी घालता. चण्या पीठ घालते. चण्या पीठ घाल्यार ताका सोण येना कळवा. बायंडिंग लायक येता ताचे खातीर हेजे चण्या पीठ घालचें. हेजे उदक घालता भरसून घेतलें तें. एक 10 मिनिट दवरून सोडता शिजू जाय. ते घालतात ते मशिंगा सांग घालतात. दोन्ही थोडी भोकल लागते. मशिंगा सांग तळलेल रेडी झालं. टेस्टी आणि युनिक रेसिपी तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट कोण सांगू का आमकां. तुमगेल प्रत्येक लाईक आणि कमेंट काउंट जाता. प्लीज आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्यांक लाईक कमेंट आणि शेअर करायची. सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.